खानदेशातील ऐराणी मराठी बातम्यांसाठी प्रसिद्ध असलेले माझा खानदेश न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा. ताजा घडामोडी जलद पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. माझा खानदेश न्यूज, आपला खानदेश, आपली बातमी. पश्चिम बंगालमध्ये विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर त्या राज्यात सुडाचे राजकारण चालू झाले आहे. ठिकठिकाणी भाजप कार्यकर्त्यांवर तृणमूल काँग्रेसतर्फे हल्ले करण्यात येत आहेत. भाजप कार्यकर्त्यांचे खून करणे, त्यांच्या घरांची जाळपोळ करणे, त्यांच्या दुकानांना किंवा व्यवसायाच्या ठिकाणाला आग लावणे असे प्रकार घडत आहेत. ही लोकशाहीची हत्या आहे. त्याचा निषेधार्थ शिरपूर भाजपातर्फे दिनांक 5 मे रोजी दुपारी 12 वाजेला आमदार काशीराम पावरा, भाजपा प्रदेश सदस्य बबनराव चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीत निदर्शने करण्यात आली. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष किशोर माळी, शहर अध्यक्ष हेमंत पाटील, धुळे भाजपा माननीय जिल्हा सरचिटणीस अरुण धोबी उपस्थित होते. पश्चिम बंगालमध्ये विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर सत्ताधारी तृणमूल काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी राज्यभर जबरदस्त हिंसाचार सुरू केला असून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा खून करण्यात येत आहे. या राजकीय हिंसाचाराचा शिरपूर भाजपातर्फे प्रमुख पदाधिकाऱ्यांनी निषेध केला. भाजपा प्रदेश सदस्य बबनराव चौधरी यांचा संपर्क कार्यालयाच्या बाहेर हातात पश्चिम बंगाल सरकारच्या निषेधाच्या घोषवाक्य असलेले फलक, भाजपचे झेंडे व डोक्याला काळ्या फिती बांधून तसेच सोशल डिस्टन्स ठेवून निषेध आंदोलन करण्यात आले. माझा खानदेश न्यूज ब्युरो शिरपूर. नुकतीच विधानसभेची निवडणूक पार पडली, त्या ठिकाणी तृणमूल काँग्रेसच्या सर्वे सर्वा यांच्या जरी त्या ठिकाणी बहुमत झालं, परंतु त्या ठिकाणी त्यांना जनतेनं त्यांच्या मतदारसंघात नाकारलेला आहे आणि तृणमूल काँग्रेसच्या सर्वे सर्वा पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्या पराभवाची त्यांना चीड आली आणि त्याच्यानंतर तृणमूल काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या 15-20 कार्यकर्त्यांची हत्या केली. एवढ्यावर न थांबता भारतीय जनता पार्टी कार्यालय, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचे निवासस्थानं, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचे व्यवसाय स्थानं त्या ठिकाणी तृणमूल काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जाळून खाक केली. आणि हे होत असताना, त्यांच्या संपूर्ण देशात निषेध होत असताना, या महाराष्ट्रामध्ये असलेलं सरकार, हे आघाडीचं सरकार, या सरकारच्या मुख्यमंत्र्यासह एकी मंत्र्यानं या अमानुषपणे जी हत्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची झाली, त्याच्या निषेधार्थ एक वाक्य काही काढलं नाही, निषेध केला नाही. म्हणून पश्चिम बंगालच्या तृणमूल काँग्रेस कार्यकर्त्यांच्या, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्र्यांच्या निषेधच्या सोबत सोबत महाराष्ट्र सरकारच्या सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी मी निषेध करीत आहे. आणि याचा परिणाम, याची किंमत तृणमूल काँग्रेसला फार मोठ्या प्रमाणात चुकवावी लागणार आहे. आणि नजदीकच्या काळामध्ये त्यांनी केलेलं पाप, त्यांनी केलेल्या पापाची शिक्षा त्यांना निश्चितपणे या ठिकाणी मिळणार आहे, याबद्दल शंका नाही. ज्या तृणमूल काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडनं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची हत्या झाली, त्यांच्या मृतात्म्याची शांती लाभो यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो.